गेले? सायले, का बोलवलं होतंस मला इकडं? किती वेळ झाले मी तुझी वाट बघायले? अगं काम होतं का, राम्याला भेटून आलोय. बरं बोल की, का बोलवलंस इकडं? मला सांग, तुला माझ्यासोबत राहायचंय का नाही? राहायचंय की, पण असं का बोललीस अचानकच? अचानक नाही, मला सांग खरंच राहायचंय का नाही? आबा माझ्यासाठी पोरग बघायलेत. अगं सायले, अगं आबाचं काय सांगायचं? हां, आता तू आबाला सांग की काहीतरी, हां काहीतरी ॲडजस्ट कर की. हां, अगं मी लवकरच येतो ग. अरे किती ॲडजस्ट करू मी? हां, आणि आपलं हे असं चोरून भेटणं तुला बरोबर वाटायलंय का? कुणी ना कुणीतरी बघते आणि मला गोड वाटत नाही हे असं चोरून भेटणं. नाही ते पण बरोबर आहे म्हण, पण सायले थोडे दिवस ॲडजस्ट कर आणि आबाला आहे का नाही थांबवून ठेव. हुमून नको कुणाला लग्नाला, फक्त थोडे दिवस. अरे आबाले मोठे मोठे घरचे बघायला तर माझ्यासाठी स्थळ रोज कुणाचा ना कुणाचा तरी विचार करायलेत, रोज बोलायलेत कुणाला कुणाला तरी फोनवर. आता काय करू म्हणतं? हां अगं माझ्याकडे एक प्लॅन आहे, पण त्या प्लॅननुसार आपण जर चाललो ना तर आपण 100% लग्न करू शकतो. पण आत्ता नाही, त्याला थोडा वेळ लागेल. तू थोडे दिवस काय कर, थोडे दिवस दम धर आणि आबाला सांग की मला आत्ताच लग्न करायचं नाही म्हणा, थोड्या दिवसानंतर करायचे म्हणा, असं म्हण. आणि काहीतरी ॲडजस्ट कर तूच, तूच काय. बरं सायले, तुला बघायचं कोण माझ्यासोबत? तू जा घरी काय, मी तुला भेटतो संध्याकाळी. हं जा. इस दुनिया ने मुझको क्या दिया, इसकी उसकी फिक्र क्यों करूं? इस दुनिया ने काय झाड आहे मस्त, इतकाच आज कार्यक्रम करतो. मस्त ताराट लावून, मस्त माळ लावून इथं जाता झोपतो निवांत. इथं खरं चांगलंच का मस्त आहो का, इथंच बसावं काय की दारू पेत. बस झाले मस्त इथेच. वा काय मस्त हवा येईल गारगार उगा. इथंच आता मस्त क्वार्टर लावून थंडगार मस्त ताराट झोप नाही. इथंच कोणी येत नाही इकडे लांब उठवायला. घेतो आता. उगाय का मग मी विकत आणलंय तुला. 70 रुपये देऊन आणलंय तुला का फुकट आणलंय का? चाकणा ते घर नाही, रोज पेतो की. जमायला तो पण निघा ना आम्हाला. नाही थांब, ताकद लावायला लागेल. काय होईल म्हणतो मी? निक्की बाई टोपण उगाय का मी काय 70 रुपये देऊन आणले का तुला? नाही ताकद लावावं लागेल अजून जरा जास्त. उगाय का मी? मला त्या दुकानदारानं बहुधा मला वेल्डिंग मारून दिला काय त्याला बाटलीला. शेवट एकदा बघतो. मला माझे खरं आहे काय गे, दारू पिऊन माझी ताकद गेली राव. काय ताकद होती
रे जाऊ दे आजचा दिवसच खराब आहे ए हो तिकडे अरे एखादी क्वार्टर आणून ताराट झोपावं म्हणलं आता काय ना सकाळच्या क्वार्टरवर जाता ताराट झोपतो आता माझ नको आता हवेला बरं आहे इथंच कस बरं वाटतंय ए महादिया काय रे लय उदास दिसालास सकाळपासून घेतला नाहीस काय अरे हो ना घ्यायला बसलोच होतं का निवांत मस्त पण बाटलीचं टोपण निघाना मला म्हणून बाटली दिले टाकून मी राव ए बेवड्या दारू फिकून देत असतेत का अरे हा दारूचा अपमान आहे बेवड्याचा अपमान आहे समजा बेवड्या मंडळाचा अपमान आहे खरं मला मग आता दारू नका मिळत दारू भेटणार दारू चढायची माझ्याकडे एक आयडिया आहे असं म्हणतोस कोणते सांग की पायावरी कर अरे इथं नाही दारू चढण्यासाठी उर्फ पाठव म्हणजे पोटातली दारू वरी जाते ए मारतील मला काय पण सांगून अरे तसं काहीच नाही खरं आहे खरं म्हणतोस हा खोटं कशाला सांगू हो वरी बरोबर तुझं ऐकतो मी खरं का ए महादेवा टेको मोठं दारू चढत्या खरं म्हणतोस ना खरं म्हणतो रे खरं हा जाऊ ए अरे असं नाही रे असं असं इकडं हो. कसं मग असं इकडं हो. टेको मोठं खरं म्हणतोस का अरे आईच्या ना रे शपथ मी कशाला खोटं सांगू टेको टेको पटकन खरं म्हणतोस की अरे आता काय गावाची शपथ घेऊन सांग का खरं आहे कसं असं का हा, टेको हा टेको मोठं ए खरं का पण काऊच काय पण तुला चढवायचं का नाही चढवायचं मग बाटली ते नाही सांग उपाय दामन महादेवा कसं वाटतंय आता बरं वाटतंय बरं वाटतंय का चढली का नाही रे दारू चढल्या थोडी आज 2 मिनिटं थांब समजी चढते बर चांगला बरं महादेवा पैसे कोणत्या दिसत आहेत रे बाजूच्या खिशात आहेत माझे पैसे बाबा माझे पैसे तेवढे 70 रुपये दे का क्वार्टरीला माझे पैसे दे की कडू आयो कुणी वाचवर आहे मला बाबा बाबा मागे थांब जरा माय अरे कुणी काढा बाबा माझे पैसे गेले माझं क्वार्टर गेले हा राजा काय रे बेटा अरे कुठं चाललाय एवढं नट्टापट्टा करून हा चाललोय एका महत्वाच्या कामाला आवाला जोरदार तयारी दिसायला लागली मग तरी कुठं चाललास हा चाललोय लग्नाला लग्नाला हा वाईला ए भाऊची मजा अरे बाळ लग्नाला चालला म्हणल्यावर माझ्या लग्नात पुरी विरी असते ना हा मग हे बघ राग्या पोरी तर आपल्यालाच पटणार चाललोय अरे 101 पोरी असतील मायला बाळ अरे आम्हाला घेऊन चल ना ए माझ्या आत्याच्या पोरीचं लग्न आहे आणि त्या लग्नामध्ये 101 पोरगी ती बाळ्या भाऊच्याच असणार बर आयला दोस्तासाठी नसते बरं हा एवढंच का दोस्त ना आपला ए चल आज दोस्ताना बिस्ताना काय नाही ओनली लग्न बर ए बाळ्या काय शेंट मारायलोय शेंट बघू दे ए बाळ्या अरे शेंट आहे वय अरे सॅनिटायझरची बाटली आहे ही. हा? आणि तुला सेंट मधला सॅनिटायझरच्या बाटलीचा फरक कळणार का हा गडबडीमध्ये मला काहीच कळलं नाही चल निघ रेडपटे निघाले सॅनिटायझर सेंट मधला फरक कळणार आणि निघालं पुरी पाठवाय आयला बाळ्याच्या आत्याच्या पुरीचं लग्न आहे तो केवढा भाव खाते जसं काय ह्याच लग्न आहे
जाऊ दे आपलं वीर एक दिवस. कुणाचा आला फोन? हॅलो, हा अरे थांब, मी पैशाचा हिसाब करायला जरा आई. अरे येतो ना, एवढा पैशाचा हिसाब झाला का नाही लगेच येतो. ए अरे थांब जरा, एवढा हिसाब होऊ दे की. काय मध्येच लावलं तू हिसाबात घोळ व्हायला. ठेव बाबा, ठेव पण एकदा. आयला हीच एक, आयला ही बाईतून एक लावलंय आपल्याला आता भांडे घासायचं काम. हा ही मध्येच फोन अजून कवा होतंय केवढ ती फोन एक यायला तिकडे जायचं अजून. हा एवढं झालं की काय नाही बघा. तात्या तुम्ही इकडे काय चक्क कपडे काढून बाबा. अहो भांडे घासायला मालकीन कुठे गेली? हाय की. अहो काल माझ्याकडून 2 कपाशा फुटल्या. नीट घासायच्या की. घाशीत नव्हतं, चहा पेताना फुटली असं म्हणून मला वाटलं कबशी घासायला लावली काय की ती फुटली म्हणून भांडे. लय हसू नका. त्या दिवशी कसं झालं निस्ता निरोप आलाय म्हणले की कसं घराची वाट पडा. नाही नाही ती काय काम होतं थोडं काम होतं का आपण लय हसू रे. कस काय आला होता त्या इकडे तुम्ही? ते काय झालं काम होतं तिकडं. मग जाताना काय झालं मला भांडे वाजलेला आवाज आला. बघितलं पहिला बापू इथं कसं काय चक भांडे घासायला. या दिवशी बोकांडी गागर घेऊन उगा होतो काम नव्हतं म्हणून. आम्हाला काम नाही म्हणून उगा झाली. कसं असतंय बापू सांग तुम्हाला. अहो बळज केले बायको पास, बळज केले बायको पास. काय म्हणते बापू आता भांडे घास, भांडे घास, भांडे घास, भांडे घास. तात्याला दाताच यायचं होतं का इकडं. यायला काय पाच झाले का नाही भांडे? हा घासले घासले झाले झाले झाले. आल्या आल्या होय. आता हरभरा खातीस का काय आता येऊ आल्या. आले आले राग्या. अरे कधी आलास? असं काय बसलास? हे काय आत्ता झालोय तुला बघून इकडं आणि असंच बसलोय. कर काय झालं? काय नाही आरती बाळ्या किती भाव खाते. त्याच्या आत्याच्या पोरीचं लग्न आहे. हां जसं काय त्याचंच लग्न असल्यागत. अरे त्याला म्हणलं आम्हाला व्यू दिक तुझ्यासोबत. हां म्हणलं नाही नाही अजिबात लग्नात येऊ देत नाही म्हणला. हाय रे एवढं बा खाते तोय. मी म्हणलं राम्यान मी दोघं येतो. नाही म्हणला. अरे त्याच्या आत्याच्या पुरीचं लग्न आहे म्हणलं, ती भाव खाणारच झाला की र. त्याच्या आत्याच्या पुरीचं लग्न आहे, तुझ्या आत्याचं थोडंच आहे. अरे होय आपण जाऊन काय मोडणार होता होय. आयला आपण पण गेला असता की 1-2 पोरी दिसल्या असत्या बसला असता. ती आहे हा त्या आईला एकटो गेलोय म्हणला. जेवढे बी त्या लग्नात पुरी आहेत त्याला सगळ्या या बाळ्या भाऊच्या म्हणला. बाळ्या भाऊच्या. अरे त्याच्याकडे तुझ्याकडे कोण बघेल त्याच्याकडे सांग बरं मला. तू जाऊ दे आपली बारी येईलच की. राग्या कधी कधी मला असा विचार येते आपल्याला कोणी बायका दिन का का आपण असंच बिना लग्नाची मरताल र. आईला मला पण तसंच वाटते बघ. आईला आपल्याला कोणी पोरगी देते का नाही की. हां नाहीतर आपला फुकट हेलपाटा व्हायचा घेण्याने देण्याचा. आईला राग्या आपल्यासारखी किती पोरं असतील रे अशी हेल्पट होणारे फुकटची. ती काय मला माहीत नाही पण आपण दोघं नक्की आहोत ज्याचा आपला हेल्पटा होणारच. आपल्या कोणीच पोरगी देणार नाही. आईला गेलो असतो तर लग्नात बघितली असती एखादी पोरगी. सगळे पोरं लग्नामध्ये जाण्यासाठी कशाला उत्सुक होतात माहिती आहे का. कशाला पुरी बघण्यासाठी. लग्नामध्ये पुरी येतात ना. अरे आपल्या गावात भेट की मग पुरी. तसं बघणं वेगळं रे गावातले नसते. असं लग्नामध्ये बघणं लय मज्जा असते कळलं का. आता मला सांग पोरं सेंट विंड परफ्यूम बिरफ्यूम बूट बिडून घालून का जाते. हां रोज काय हिंडत नाहीत कारण लग्नामध्ये पोरींवर इम्प्रेशन पडाव म्हणून जाते ते. असं असतं आयला राग्या. अरे आपण काय करू बघू आता गावभर जिकडे लग्न असेल तिकडे शिंडू करू आपण 8-10. आईला जायचं म्हणतोस खरे पण आपल्याला कोणी बोलिलं पाहिजे लग्नामध्ये.
हा का नुसतंच बिनबुलाय मेहमान? अरे बोलवाची वाट बघत बसले असं आपल्या सगळ्या पूर्वी अशाच लोक घेऊन जाते ना त्या बाळ्यासारखे आपलं काय रे? हायला खरे ते पण हाय त्या बाळ्याला पण दाखवू आपण हा त्याचा दोस्ताना ठेवायचं नाही आजपासून. हो नाही राहिलं काय जाऊ दे. म्हणालो हो काय संबंध आहे? तू एकटंच पुरी बघत हिंडायला लागले. बघू ना त्याच्या पोरीचं लग्न आहे हायला जसं काय त्याचं लग्न असले सांगायला मला आयटीत. जाऊ दे बघू आपण. लय दिमागात बसलाय. काय बघायला होतास मोबाईलमध्ये? अरे ती सोनू मनाची आयडिया आली रे इंस्टाग्रामला. अरे लयच भारी व्हिडिओ आहे तुझे. काय म्हणतोस? हीच का? हायला होय की रे भारी आहे ना लगा. जाऊ दे फॉलो करतो मी बी गेल्यावर घरी. काय हो, हो. बरं तुझं काय चालू आहे? म्हशी चारलंच आहे? ए हाले बाई हो हरभरा खाली तुझ्या राजामध्ये किती वेळ झालं हाले. हे नाही का जाऊ दे तुझं आहे की लोकांचा हरभर आहे का? अरे गेली पण अरे म्हाताऱ्याला कळलं तर म्हातारा मला बुटानं मारील. तुझंच आहे की म्हणजे काय? बर चल येतो मग संध्याकाळी ये. काय हो हो. जा. हो ये मग. हाले हाले मला म्हणती कपडे धुवा तुमच्यातून. अगं धुकायला खरं आहे ग तुझं पण मला कपडे येत नाही का धुवायला? बघ कशी निघते आता. कसा झाला यौवन कोणता आहे? वेल पावडर आणि वेल साबण बघ. काय उद्या नाही चकाचक निघाला पाहिजे. कसं निघाला पाहिजे? सफेद की चमका. काय काय नाही बघ. कसं आहे बनेल आहे आणि ही शर्ट माझं धुवायला फक्त माझं आहे. हो हा कस काय तिला बरं वाटत नाही ना दुखायला होत. बर काय बनेल धुवायला शर्ट. सकाळी कसं होईल होतं? हा ते भांड्याच होईल काय नाही असते. हो बाई चलत असते घरोघर तीच मातीच्या चुली आता चालतात का? काय फक्त बनेल पिळून टाकतो अशी वाळू घातली का उद्या चेंड्या जायच्या लिहून जातं पुन्हा. साडी दिसणं झाली नाही बापू. हो का शर्ट आहे की बनेल हो का माझ आपण बायकोचं देत नसतोय. आपला असं धुतोय फक्त. उद्या जायचं की गावाला म्हणून धुवायला होतं. होतंय का नाही धुना? अगं मग टाक बघ. नाही फक्त वाळू घातली हो बापू. वाळू घातली होती साड्या धुवा. नाही बापू मी नाही माझं धुवायला होती. आहे का बघा असं धुतो. आणि ती साडी कोणा धुतली मग? नाही फक्त वाळू घातली हो मी. बर कसं आहे तात्या माझ्याकडे बी एक गाणं आहे. बायकोचा अडकला जीव आता धुन धु. नमस्कार मंडळी. तर मित्रांनो तुम्हाला जर आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पात्रा माझ्या दिलाचा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करा आपल्या आवडत्या चॅनलला ज्याचं नाव आहे टेकडी प्रोडक्शन. हो आणि हा एपिसोड एवढा शेअर करा, एवढा व्हायरल करा, लोकांपर्यंत पोहोचवा. आणि बघत राहा माझ्या दिलाचं पाखरू. धन्यवाद.